हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रोग्रामिंग डोर. माझं नाव आहे अमित बोरकर आणि आजच्या या ट्युटोरियलमध्ये आपण पायथॉन टपल्स म्हणजे काय ते शिकणार आहोत. पायथॉन टपल्स म्हणजे काय तर इट इज अ डेटा स्ट्रक्चर दॅट कॅन होल्ड डिफरंट टाइप्स ऑफ डेटा. ओके, जसं की इंटीजर, स्ट्रिंग अशा टाईपचा डेटा एलिमेंट्स आपण टपल्समध्ये स्टोअर करू शकतो. टपलमधल्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या कॉमा सेपरेटेड असतात. सो आपल्याला जर मल्टिपल व्हॅल्यूज टपलमध्ये जेव्हा सेव्ह करतो आपण तेव्हा त्याला आपण कॉमा देतो. एलिमेंट्स आर स्टोर्ड ऑन इंडेक्स बेसिस विथ स्टार्टिंग इंडेक्स इज 0. ओके, सो जसा स्ट्रिंगच्या केसमध्ये बघितलं किंवा लिस्टच्या केसमध्ये बघितलं तसंच इंडेक्स विल स्टार्ट फ्रॉम 0. अ पायथन टपल इज एन्क्लोज्ड बिटवीन राउंडेड ब्रॅकेट्स आणि पायथन टपल्स आर इम्युटेबल, म्हणजे पायथन टपल्स तुम्हाला मॉडिफाय करता येत नाहीत. ओके, तर जर तुम्ही बघितलं तर तुमच्या आता लक्षात येईल की टपल्स हे एक्झॅक्टली लिस्ट सारखेच दिसतात किंवा लिस्ट सारखेच कॉन्सेप्ट आहे. ओके, तर तो फरक त्या दोन्ही मधला एवढाच आहे. बॉटम लाईन मध्ये सांगतो, म्हणजे थोडक्यात बॉटम लाईन म्हणजे एका वाक्यात सांगतो की लिस्ट या मॉडिफायबल असतात आणि टपल्स हे मॉडिफायबल नसतात. टपल्स आर इम्युटेबल, आपल्याला टपल्स चेंज करता येत नाहीत. हा त्यातला बेसिक डिफरन्स आहे. ओके, बाकी जनरली जे आपण लिस्ट बरोबर ऑपरेशन्स करतो, जसं स्लायसिंग असेल, सर्चिंग असेल वगैरे, ते सगळं आपल्याला टपल्स बरोबर पण करता येतं. पण टपल हे असं डेटा स्ट्रक्चर आहे जे आपल्याला मॉडिफाय करता येत नाही. मग जसं आपण लिस्टच्या केसमध्ये बघितलं होतं एक्झॅक्टली तसंच टपलच्या केसमध्ये सुद्धा फॉरवर्ड इंडेक्सिंग आणि बॅकवर्ड इंडेक्सिंग असतं. तर आपण याचं एक्झाम्पल करून बघूयात, म्हणजे डेमो आपण केला की आपल्या लक्षात येईल. आता इथे मी एक टपल डिक्लेअर करतो जे की मला राउंडेड ब्रॅकेटमध्ये डिक्लेअर करायला लागेल. 10, 20 आणि 30 ते मी डिस्प्ले करतो आणि त्याचा तुम्हाला टाईप प्रिंट करून दाखवतो. तर त्याचा टाईप तो दाखवतोय क्लास टपल. याचा अर्थ काय की हे लिस्ट सारखंच आहे पण राउंडेड ब्रॅकेटमध्ये हे आपण व्हॅल्यूज टाकल्या, जसं की लिस्टला आपण स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये टाकलेल्या होत्या, एक्झॅक्टली टपलसाठी आपण त्या राउंडेड ब्रॅकेटमध्ये टाकल्या. आणि जर आपल्याला यातला स्पेसिफिक एलिमेंट ॲक्सेस करायचा असेल तर तो आपल्याला असा ॲक्सेस करता येतो जो की आपण लिस्टच्या केसमध्ये केला होता. ऑफकोर्स ए ऑफ 3 म्हणालो मी की तो एरर देईल कारण की इट इज द इंडेक्स इज आउट ऑफ रेंज. तर इथे मी आता एक टपल क्रिएट केलेले या डायग्राम प्रमाणे. लेट मी डिस्प्ले दिस टपल. ओके, आणि याला आपण फॉरवर्ड इंडेक्सिंग आणि बॅकवर्ड इंडेक्सिंग हे कसं वर्क होतं ते बघूयात. ते ॲक्च्युली एक्झॅक्टली लिस्ट सारखंच आहे, त्याच्यात काहीच बदल नाही, पण तरी मी काही एक्झाम्पल्स याच्यात घेतो. सो 2 आणि ब्रॅकेट असं दिलं की तो 100च्या पुढे ॲक्सेस करणार कारण सेकंड इंडेक्स आहे आणि एंडपर्यंत जाणार. तसंच जर मी स्टार्टिंग इंडेक्स नाही दिला आणि एंडचा इंडेक्स दिला तर तो 3 पर्यंत जाणार कारण 4 हा एक्सक्लूड केला जातो, तो इन्क्लूड केला जात नाही. सो 36 पर्यंतच येणार असतो. ओके, तसंच जर मी त्याला असं दिलं 1 पासून 5 पर्यंत, तर 33 पासून 43 या नंबर पर्यंत तो जातो. आणि जर मी त्याला 1:5:2 असं म्हटलं की 2 ने जा पुढे, तर तो 33 घेतो, 100 स्किप करतो, 36 घेतो, 43 स्किप करतो. करेक्ट, अशा प्रकारे तो आपल्याला आउटपुट देतो. आपण हे ऑलरेडी बघितलेलं आहे लिस्टच्या केसमध्ये की जर मला उलटं यायचं असेल सो मी स्टार्टिंग 5 दिला, नंतर स्टॉप ॲट 1 दिला आणि -1 असं म्हणालं तर तो टपल उलटा प्रिंट करतो. ओके, सेम वे जर मला निगेटिव्ह इंडेक्सने ॲक्सेस करायचा असेल, सपोज मला 33 पासून पुढचे नंबर्स प्रिंट करायचे असेल तर मी इथे ए ऑफ -5 कोलन लेट्स से मी काहीतरी एक्झाम्पल म्हणून -2 देतो, तर मग 33, 100 आणि 36 पर्यंत प्रिंट करणार आहे कारण -2 हा इंडेक्स तो प्रिंट करणार नाही. सिमिलरली जर का मी इथे त्याला म्हटलं की -5 पासून -1 पर्यंत जायचं आहे आणि -1 ने जायचं आहे. ओके, मग आता असं केल्यावर मी त्याला म्हणतोय -5 to -1 आणि त्याला सांगतोय की -1 स्टेप करायची आहे, तर तो -1 स्टेप इथे करू शकणार नाही कारण की तसं तर आपण हे पुढच्या डिरेक्शनने चाललो ना, -5 to -1 सांगितलंय. मग त्या केसमध्ये आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला सांगायला लागेल इथे की -1 पासून सुरू कर, म्हणजे ह्या पॉईंट पासून -5 पर्यंत ये म्हणजे इथपर्यंत,
आणि स्टेप शुड बी -1. असं जेव्हा आपण सांगू तेव्हा तो 75 पासून 100 पर्यंत येणार. अगेन 33 का नाही घेतला, कारण की -5 म्हणजे सेकंड व्हॅल्यू ही तो एक्सक्लूड करणार आहे. तर हे एक्झॅक्टली बिहेवियर लिस्ट सारखंच आहे, काहीही डिफरन्स नाहीये दोन्हीमध्ये. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणालो की द डिफरन्स ओनली इज दॅट लिस्ट्स कॅन बी मॉडिफाईड, टपल्स कॅनॉट बी मॉडिफाईड. मग आपण बघूयात की टपल्सवर आपल्याला कोणते ऑपरेशन्स परफॉर्म करता येतात. तर लेट मी क्रिएट अ टपल हिअर. अगेन सिंपल व्हॅल्यूज घेतो 10, 20, 30 आणि आपण याला एकदा डिस्प्ले करूयात. सो इथे मला जे ऑपरेशन्स परफॉर्म करता येतील दॅट कुड बी, मी जर म्हटलं मल्टिप्लिकेशन A*2 तर आपण बघतो की ते रिपीट होतं. आता हे आपण खूप वेळा बघितलेले आहे, त्यामुळे तुम्हाला हे माहिती आहे किंवा तुम्हाला एक्सपेक्टेड आहे की आउटपुट काय येणार. सो A*2 म्हणजे तो 2 वेळा ते टपल रिपीट करतो. आता सपोज माझ्याकडे एक दुसरं टपल आहे ज्याची व्हॅल्यू आहे 40, 50, दोनच व्हॅल्यू आहेत त्यात, तो मी डिस्प्ले करतो आणि मी म्हणलं A+B, तर तो 10, 20, 30, 40, 50 असं देतो. आता तुम्ही म्हणाल की टपल तर मॉडिफायबल नसतं, मग त्याने ॲडिशन कशी केली आहे, तर लक्षात घ्या A आणि B मॉडिफाय नाही झालेला. मी A आणि B तुम्हाला परत दाखवतो. हे फक्त A+B चा रिझल्ट त्याने दिलाय. सो मी जर उद्या म्हटलं की C इज इक्वल टू A+B, तर तो C नावाचा नवीन टपल बनवतो ज्याच्यामध्ये यात सगळ्या व्हॅल्यूज घेतो. असं ते वर्क होतं. ओके. त्याच्यानंतर इन ऑपरेटर आपल्याला वर्कता येतो. सो आपण म्हटलं की लेट से 20 इन C, तर तो म्हणणार आहे ट्रू. पण जर मी त्याला म्हटलं 22 इन C, तर ते येणार आहे फॉल्स. सपोज मी त्याला म्हटलं 20 नॉट इन C, तर तो म्हणणार आहे फॉल्स बिकॉज इट इज इन C. आणि सपोज मी त्याला म्हटलं की 22 नॉट इन C, तर तो म्हणणार आहे की ट्रू, हो 22 इज नॉट इन C. फाईन. तसंच आपल्याला फॉर लूपही वापरता येतं इटरेशनसाठी. ओके, मग ते आपण कसं करणार आहे. सो फॉर अन आयटम इन C, आपण त्याला म्हणतो प्रिंट आयटम. असं केलं की त्यांनी त्या टपल मधल्या सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला प्रिंट करून दाखवल्या. सो अशा प्रकारे हे जे बेसिक ऑपरेशन्स आहेत जे आपण लिस्टसाठी पण बघितले होते, सेम ऑपरेशन्स आपल्याला टपलवर पण परफॉर्म करता येतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा आपल्याकडे एखादा टपल असतं तेव्हा ते आपल्याला मॉडिफाय करता येत नाही. म्हणजे काय, सपोज मी A(0) प्रिंट केला, तो मला दाखवणार आहे 10 आणि मी त्याला म्हटलं की A(0) मध्ये मला 11 स्टोअर करायचं, तो आपल्याला एरर देणार. त्याची एरर अशी आहे, टपल ऑब्जेक्ट डज नॉट सपोर्ट आयटम असाइनमेंट. तुम्हाला थोडक्यात टपल मॉडिफाय करता येत नाही. मग मॉडिफाय करता येत नाही म्हणजे त्याच्यात अपेंडही करता येणार नाही, त्याच्यात तुम्हाला इन्सर्टही करता येणार नाही, त्याच्यातनं तुम्हाला रिमूव्हही करता येणार नाही. सो हे कुठलेही ऑपरेशन्स तुम्हाला टपलवर परफॉर्म करता येणार नाहीत. हे सगळे ऑपरेशन्स आपण लिस्टवर परफॉर्म करून बघितलेले आहेत. हां, एक मात्र करता येईल की मी डिलीट A असं म्हणू शकेन. ओके, मग डिलीट A म्हणजे काय, डिलीट द टपल, म्हणजे ते टपल पूर्णपणे डिलीट केलं. म्हणजे जर इथे मी A असं टाईप केलं ना, तर आता मला तो एरर देणार आहे. तो म्हणतो इज नॉट डिफाईन्ड. का, कारण की तुम्ही ते पूर्णपणे डिलीट करून टाकले. तर मला ते करता येईल, पण मला त्या टपलमध्ये कधी चेंजेस नाही करता येणार, हे लक्षात ठेवा. नाव लेट अस चेक आउट हाऊ वी कॅन हॅव डिफरंट डेटा टाइप्स इन अ टपल. टपलमध्ये आपण वेगवेगळ्या टाईपचा डेटा जर स्टोअर करायचा असेल तर तो आपण कसा स्टोअर करू शकतो. सो इथे मी एक टपल क्रिएट करतो, A इज इक्वल टू 10. दुसऱ्यांदा त्याला व्हॅल्यू देतो यश. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा व्हॅल्यू देतो लेट से 90.5. चौथी व्हॅल्यू देतो लेट से अमित फॉर एक्झाम्पल, आणि मी एंटर हिट केलं. आता मी जेव्हा प्रिंट करतोय तेव्हा तुम्हाला ते टपल पूर्णपणे प्रिंट करून दाखवतं. दिस इज अगेन एक्झॅक्टली लाईक लिस्ट. सो इथे आपण मिक्स्ड टाईपचा डेटा त्याच्यात ठेवलेला आहे. इंटिजर, स्ट्रिंग, फ्लोट अशा टाईपचा डेटा त्यात स्टोअर केलेला आहे. ओके, अगेन मला याच्यात जर काही चेंज करायचं असेल तर तुम्हाला करता येणार नाहीये. फाईन. पण जर मला असं करायचं असेल की आता मला एक नवीन टपल बनवायचं आहे B, ज्याच्यामध्ये आता नीट बघा, मी ऑब्झर्व करा मी काय करतोय. मी एक नंबर स्टोअर करतोय 25, दुसरी एक व्हॅल्यू आहे इंडिया, तिसरी व्हॅल्यू म्हणून मी त्याला A देतोय. A म्हणजे काय, वरती जो टपल डिक्लेअर केलाय तो, आणि आता मी एंटर हिट केलं. ओके, तर त्यांनी B व्हेरिएबल बनवला विच इज नथिंग बट अ टपल, आणि तो जो मी प्रिंट केला तर तो कसा दिसतोय बघा, 25 इंडिया, आणि ब्रॅकेटमध्ये तो हे दाखवते. म्हणजे हे टपल इटसेल्फ हॅज बिकम पार्ट ऑफ इट. म्हणजे काय, टपलच्या आतमध्ये एक एलिमेंट कॅन बी टपल, कारण ते लॉजिकलच आहे. टपल सुद्धा एक डेटा टाईप आहे, आणि स्ट्रिंग किंवा इंटिजर किंवा फ्लोटिंग व्हॅल्यू हे सुद्धा एक डेटा टाईपच आहे. ओके, फाईन. एवढंच नाही तर मला असंही करता येईल, मी अजून एक टपल बनवतो C, ज्याच्यामध्ये आता बघा मी काय देतो इथे मी व्हॅल्यू देतो की C मध्ये मला B एक हवा आहे विच इज माय फर्स्ट एलिमेंट, जो की स्वतः एक टपल आहे, आणि सेकंड एलिमेंट म्हणजे माझ्याकडे काही नंबर्स आहेत जे लिस्टच्या फॉर्ममध्ये आहेत, ते मला हवेत, तरी सुद्धा चालेल. आता बघा प्रिंट करताना काय होईल. सो आता जेव्हा त्याने ते टपल प्रिंट केलंय तर
ही पहिली व्हॅल्यू आहे त्यातली. त्याच्यात दोनच व्हॅल्यूज आहेत, बी म्हणजे पहिली व्हॅल्यू आणि दुसरी लिस्ट जी तुम्ही दिली आहे ती दुसरी व्हॅल्यू. म्हणजे थोडक्यात त्याचं तुम्हाला बघायचं असेल, मी जर इथं म्हटलं सी ऑफ 0 तर तो पहिलं टपल पूर्ण प्रिंट करेल आणि मी जर म्हटलं सी ऑफ 1 तर तो लिस्ट प्रिंट करेल. तर सांगायचा मुद्दा हा की आपल्याला टपलच्या आतमध्ये टपल, टपलच्या आतमध्ये लिस्ट असं सगळं करता येतं, बिकॉज टपल अँड लिस्ट आर ऑल्सो डेटा टाइप्स. हे लक्षात ठेवायचं. ओके, हे जेवढं तुम्ही डेमोज कराल तेवढं तुम्हाला ते लक्षात येईल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि बेसिकली कॉन्सेप्ट तुम्हाला क्लिअर होतील. नेक्स्ट आपण बघूयात की टपलमध्ये फंक्शन्स कोणते कोणते अवेलेबल आहेत. I will create a tuple here, again a simple one, 10, 20 आणि 30 आणि 40, 50 अशा काही व्हॅल्यूज देतोय. लेट मी ॲड फ्यू मोर जिथे काही नंबर्स मी रिपीट करतोय. सो दिस इज द टपल दॅट आय हॅव. आता याच्यामध्ये सिम्पल असतं लेंथ, जे आपल्याला आपण आधी पण बघितलेलं आहे स्ट्रिंगच्या केसमध्ये, लिस्टच्या केसमध्ये. सपोज मी म्हटलं लेंथ ऑफ ए, त्याने दिलं मला 7. मी म्हटलं मॅक्स ऑफ ए, त्याने मला दिलं 50 बिकॉज 50 इज द मॅक्स. सिमिलरली मी जर म्हटलं मिन ऑफ ए तर मिनिमम नंबर इज 10, तो त्याने प्रिंट केला. सो असे डायरेक्ट फंक्शन्स आहेत ते आपण यूज करू शकतो. आणि टपल मध्ये जे फंक्शन्स अवेलेबल असतात त्याच्यामध्ये जर सपोज मी ए डॉट असं प्रिंट केलं तर इथे लिस्ट येईल. इफ आय होल्ड इन तर तिथे त्यांनी मला दाखवतं की दोन फंक्शन्स अवेलेबल आहेत, काउंट आणि इंडेक्स नावाचं. सो मी म्हटलं इथे ए डॉट काउंट आणि मी म्हटलं की लेट्स काउंट 10, की 10 किती वेळा येत आहे. तर त्यांनी मला इथं काउंट दिला 2, की 10 ऑकर्स 2 टाइम्स. फाईन. सो काउंट नावाचं फंक्शन आहे जे आपल्याला काउंट करून देईल की एखादा एलिमेंट किती वेळा त्याच्यात येतोय त्या टपलमध्ये. आणि त्याच्यानंतर इथे इंडेक्स नावाचं एक फंक्शन आहे की सपोज आता मला याच्यामध्ये 40 जो नंबर आहे, हा जो एलिमेंट आहे त्याचा इंडेक्स हवा आहे, मला इंडेक्स माहित नाही, मला त्याचा इंडेक्स हवा आहे. तर आय कॅन से इंडेक्स ऑफ 40, तर मला तो 3 देईल. म्हणजे काय 0, 1, 2 आणि 3. करेक्ट. सो अशा प्रकारे काउंट आणि इंडेक्स हे पण फंक्शन्स अवेलेबल आहेत. लक्षात घ्या की सिन्स टपल इज डिफरंट फ्रॉम अ लिस्ट, आपल्याला इथे कुठेही रिमूव्ह, ॲड, अपेंड, पॉप असे कुठलेही फंक्शन्स अवेलेबल नाही आहेत. नेक्स्ट आपण बघूयात की सपोज आपल्याला वी वॉन्ट टू क्रिएट अ टपल विथ अ सिंगल एलिमेंट, एक एलिमेंटवाले टपल बनवायचं असेल तर ते कसं बनवता येईल. तर आता इथे मी एक टपल बनवतो ज्याच्यामध्ये मी सिंगल एलिमेंट देतो 10 आणि आय हिट एंटर. ओके, आता आपल्याला इथं वाटेल की त्यांनी एक टपल बनवलं विथ अ सिंगल एलिमेंट. मी जर ते प्रिंट केलं ना तर त्यांनी मला 10 ही व्हॅल्यू दिली. पण लक्षात घ्या जेव्हा आपण टपल प्रिंट करतो तेव्हा खरं तर त्यांनी ब्रॅकेट दाखवून प्रिंट केलं पाहिजे. जसं की टपलच्या केसमध्येही राऊंडेड ब्रॅकेट असते, लिस्टच्या केसमध्ये स्क्वेअर ब्रॅकेट असते. मग त्यांनी फक्त 10 प्रिंट केला. मग ह्याचा टाईप जर मी चेक करायला गेलो ना तर तुमच्या लक्षात येईल की त्याने टाईप इंटिजर घेतलाय. कारण तुम्ही जेव्हा असं ब्रॅकेटमध्ये त्याला व्हॅल्यू देता ना तेव्हा त्याला हे कळत नाही की हे टपल आहे. कारण ब्रॅकेट तर आपण नॉर्मल केसमध्ये पण वापरतो प्रोग्रामिंगमध्ये, जशी कंडिशन चेकिंग असेल त्या केसमध्ये. ओके, मग जर मला इथे सिंगल एलिमेंटवाला टपल बनवायचं असेल तर मला काय करायला लागेल. सो इथे मी तुम्हाला दाखवतो की इथे पण कोड कसा लिहायचा. तर आपण म्हणायचं 10 आणि कॉमा एवढंच द्यायचं, पुढची व्हॅल्यू नाहीये आपल्याकडे, विच इज फाईन. ओके, पण आपण कॉमा देऊन त्याला फक्त एवढंच सांगतो की हे माझं एक टपल आहे. ओके, इफ आय हिट एंटर आणि आता जर मी हे प्रिंट केलं तर बघा तो कसा प्रिंट करेल, 10 कॉमा. ओके, आणि जर मी याचा टाईप आता तुम्हाला दाखवला तर तो सांगतोय की इट इज अ टपल. ओके, सो सिंगल एलिमेंटवाला. आणि जर मी इथं तुम्हाला ए ऑफ 0 दाखवलं तर त्याने 10 प्रिंट केला. मी जर त्याला म्हटलं ए ऑफ 1 तर तो एरर देणार आहे कारण की इट इज आउट ऑफ रेंज. सो इथे जरी तुम्हाला कॉमा दिसत असेल तरी लक्षात घ्या की त्यांनी एक सिंगल एलिमेंटवाला टपल बनवलेलं आहे. नाव लेट अस चेक हाऊ टू कन्वर्ट अ टपल इनटू अ लिस्ट अँड वायस वर्सा. म्हणजे आपण टपलला लिस्टमध्ये कन्वर्ट करूयात आणि लिस्टला टपलमध्ये कन्वर्ट करूयात. तर त्याच्यासाठी काय करायला लागेल ते आपण बघूयात. सो हिअर आय एम गोइंग टू हॅव अ टपल 1 2 3 4 अशा व्हॅल्यूज मी त्याच्यात टाकल्या. त्याचा जर टाईप तुम्हाला दाखवला तर इट इज अ टपल. आता ह्या टपलला मला लिस्टमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर मग मी कसं करणार. मग सपोज मी इथे म्हणालो बी इज इक्वल टू, पण बी इक्वल टू एम नाही म्हणायचं मला त्याला लिस्टमध्ये कन्वर्ट करायचं. सो मी म्हणणार आहे लिस्ट आणि मग त्याला मी ते टपल पास करणार आहे. ओके, जसं आपण इनपुटच्या केसमध्ये आठवत असेल तर टाईप कास्टिंग करतो तसं आपण इथे टाईप कास्ट करतोय लिस्टने. हे जेव्हा मी करतो आणि बी प्रिंट करतो तेव्हा बी पण प्रिंट केला त्यांनी 1 2 3 4 व्हॅल्यूज घेऊन. पण तुमच्या लक्षात येते का इथं स्क्वेअर ब्रॅकेट आली. मग स्क्वेअर ब्रॅकेट आली याचा अर्थ बी काय असणार आहे. लेट अस चेक आउट द टाईप. टाईप आहे त्याचा लिस्ट. सो दिस इज हाऊ आपण एक टपलला लिस्टमध्ये कन्वर्ट केलं. आता व्हॉट इफ ही जी लिस्ट आहे त्याला परत टपलमध्ये कन्वर्ट करायचं. आता लिस्ट आहे पहिली गोष्ट, तर ही आपल्याला मॉडिफाय करता येईल का. तर करता येईल. मग मी इथे म्हणू शकतो का बी डॉट अपेंड
लेट्स से 20 आणि बी प्रिंट केला, ते बी मध्ये 1 2 3 4 आणि 20 ऍड झालं. ओके, सो मी मॉडिफाय केली लिस्ट आता, कारण लिस्ट मला मॉडिफाय करता येते, टपल नाही करता येते. फाईन. आता ही लिस्ट मला परत टपल मध्ये कन्वर्ट करायची असेल, सो नवीन बनवायचं मला. सो मी म्हणणार आहे सी इज इक्वल टू टपल फ्रॉम बी, आणि जर मी सी प्रिंट केला तर तुमच्या लक्षात येईल की 1 2 3 4 आणि 20 असा प्रिंट केलेला आहे. आणि जर मी टाईप बघितला त्याचा तर इट इज अ टपल. सो सिंपल फंडामेंटल आहे की कुठलंही टपल तुम्हाला लिस्टला कन्वर्ट करता येतं आणि कुठलीही लिस्ट ही तुम्हाला टपलमध्ये कन्वर्ट करता येते. सो लेट अस समराइज व्हॉट वी हॅव लर्न फ्रेंड्स. काय काय आपण शिकलो ते बघूयात. वी हॅव लर्न अबाउट टपल्स. वी हॅव लर्न दॅट टपल्समध्ये फॉरवर्ड इंडेक्सिंग आणि बॅकवर्ड इंडेक्सिंग चालतं. त्याच्यानंतर टपल्स आर इम्युटेबल, म्हणजे काय, यू कॅन नॉट मॉडिफाय टपल्स. लिस्ट आणि टपल्स मधला बेसिक डिफरन्स आहे हा. आपण टपलचे ऑपरेशन्स बघितले, जसं की ॲडिशन, नंतर मल्टिप्लिकेशन, इन, नॉट इन आणि फॉर लूप. त्याच्यानंतर आपण बघितलं की हाऊ वी कॅन यूज डिफरंट डेटा टाइप्स इन टपल, ते आपण बघितलेलं आहे. टपल फंक्शन्स आपण बघितले होते, काउंट आणि इंडेक्स नावाचं, किंवा लेंथ, मॅक्स, मिन. आणि आपण हे पण बघितलं की टपल कन्व्हर्जन टू लिस्ट आणि वायसे वर्सा, म्हणजे लिस्ट टू टपल आणि टपल टू लिस्ट हे कसं कन्वर्ट करतात ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. टपलच्या असाइनमेंट्स बघूयात आपण. त्या केसमध्ये यू ॲक्सेप्ट 5 नंबर्स फ्रॉम अ युजर अँड स्टोर इट इन अ लिस्ट. ओके, तर आधी नंबर्स युजरकडनं घेऊन लिस्टमध्ये स्टोअर करा, कारण ते तुम्हाला अपेंड करता येतील. त्याच्यानंतर यू विल कन्वर्ट दिस लिस्ट इन टू अ टपल. ओके, तर त्याला कन्वर्ट कसं करायचं आहे मी तुम्हाला दाखवलं. अँड देन यू ॲक्सेप्ट अ नंबर फ्रॉम द युजर टू बी सर्च्ड. ओके, आणि डिस्प्ले हाऊ मेनी टाइम्स दिस नंबर ऑकर्स इन द टपल. कसं करायचं ते तुम्हाला माहिती आहे. इनफॅक्ट हे प्रोग्राम्स जे आहेत हे सेम लिस्ट सारखेच आहेत, फक्त आपण लिस्टला टपलमध्ये कन्वर्ट करून टपलवर ते परफॉर्म करतो. Second assignment is you accept 3 numbers from user and store it in a list. Again, convert this list into a tuple आणि मग iterate over the tuple and print the square of all numbers. म्हणजे काय, तर तुम्हाला त्या टपलवर इटरेट करायचं, म्हणजे कसं फॉर लूप वापरून तुम्ही ते इटरेट करणार. ओके, सो या 2 सिंपल असाइनमेंट्स आहेत आणि आय होप की जे डेमोज मी तुम्हाला दाखवतो ते तुम्ही करून बघताय, कारण तेव्हाच तुम्हाला गोष्टी लक्षात राहतील किंवा क्लिअर होतील की टपल कसं वर्क होतं. ओके फ्रेंड्स, सो दॅट्स इट फॉर द टपल्स ट्युटोरियल. ट्युटोरियल आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा. नेक्स्ट ट्युटोरियलमध्ये आपण सेट आणि डिक्शनरीज काय असतात ते बघूयात. ओके फ्रेंड्स, टिल देन बाय बाय, टेक केअर.